हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात संसारिका फूड चॅनल आणि आज आपण बघणार आहोत आंब्यापासून एक छान असं डेझर्ट. ते सगळ्यांनाच आवडेल, तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. अतिशय साधं सोपं असं हे डेझर्ट आहे, कोणीही बनवू शकेल. यामध्ये आपण कुठल्याही प्रकारे गॅस वापरणार नाही आहे, अगदी 5 मिनिटात तयार होतं. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी इथे मी एक काचेचे कप घेतले आहे. तुम्ही ग्लाससुद्धा वापरू शकता किंवा शॉटसुद्धा वापरू शकता. आता आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत व्हिपिंग क्रीम. मी व्हिपिंग क्रीम कशी फेटायची याचा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे आणि त्यामध्ये मी थोडासा आंब्याचा रस टाकला आहे, जेणेकरून ते छान दिसेल. आता आपण ती क्रीम कपांमध्ये थोडी थोडी भरून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे बिस्किट्स. इथे मी ऑरेंज फ्लेवर बिस्किट्स घेतले आहे आणि ते क्रीम बिस्किट्स आहे. तुमच्याकडे नसतील तर तुम्ही मँगो फ्लेवरचा केक वापरला तरी चालेल. केकचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि अशाच पद्धतीने ते कपामध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर त्यावर आपण आंब्याचे काप टाकणार आहोत. छोटे छोटे आंब्याचे मी काप करून घेतले आहे आणि ते आपण त्यावर टाकून घेऊया. हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. त्यानंतर पुन्हा व्हिपिंग क्रीम टाकायची आहे. आता आपण त्यावर आंब्याचा रस टाकायचा आहे. इथे मी आंब्याचा रस बनवून घेतला आहे. थोडा आंबट होता म्हणून मी त्यामध्ये थोडीशी साखर टाकली आहे. 1 ते 1.5 चमचा आपण त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्यावर आपण पुन्हा बिस्किटचे काप ठेवणार आहोत. अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहे. त्यावर पुन्हा व्हिपिंग क्रीम लावून घ्यायची आहे. तर खूप छान असं हे डेझर्ट तयार होतं आणि चवीला तर अप्रतिम लागतं. तुम्हाला जर डेझर्ट खावं वाटलं तर बाहेर जायची काहीच गरज नाही आहे. अतिशय 2 ते 3 मिनिटामध्ये तयार होतं. जर तुमची अशी पूर्वतयारी असेल तर अगदी पटपट हे डेझर्ट तयार होतं. आता आपण त्यावर एक छोटासा आंब्याचा तुकडा ठेवूया आणि त्यावर बदामाचे काप ठेवून घ्यायचे आहे आणि थोडे पिस्त्याचे कापसुद्धा आपण त्यावर ठेवून घेणार आहोत. अतिशय सुंदर दिसत आहे आणि हे तुम्ही थोडंसं थंड करायचं आणि मगच खायचं, म्हणजे आपले जे बिस्किट्स आहे ते सुद्धा थोडेसे ओलसर होतात. तर तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर ते दिसत आहे आणि चवीला तर अप्रतिम लागतं. आणि याच पद्धतीने मी शॉर्ट्समध्ये सुद्धा ते टाकून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता अतिशय छान लेअर दिसतात आणि चवीला खूप सुंदर लागतं. या उन्हाळ्यामध्ये नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.